शिव सकाळ मित्रांनो, आज मी निघालो आहे श्री मलंगळाच्या दिशेने. मलंगळ माझ्या घरापासून म्हणजेच डोंबिवलीपासून 1 तासाच्या अंतरावर आहे, म्हणून मी ठरवलं की सकाळी सकाळी ट्रेक करायचं. तर मी आता येऊन पोचलो आहे मलंगवाडीला, म्हणजे मलंगळाचा बेस विलेज म्हणजे मलंगवाडी. सकाळचे 7 वाजलेले आहे आणि आज मी सोलो ट्रेक करणार आहे. येस, तसं मलंगळ 3 भागामध्ये मोडला गेलेला आहे. एक आहे पीरमाची, सोनमाची, त्याच्यानंतर बालेकिल्ला. पीरमाशीपर्यंत तुम्ही पायऱ्यांनी जाऊ शकता, म्हणजे पायऱ्या आहे तिथे. आणि कारण की हाजी मलंग दर्गा खूप प्रसिद्ध आहे, तर लोकांची चहलपहलसुद्धा तिथे दिसतात. सोनमाशीपर्यंत तुम्ही इझिली जाऊ शकता. बालेकिल्ल्याचा मार्ग तुटल्यामुळे तो पॅच कवर करणं थोडंसं अवघड आहे, आणि पायऱ्या तुटल्यामुळे तिथे पाईप टाकली आहे सपोर्टसाठी. दोरी तुम्हाला वगैरे सोबत असला तर तो अनुभव तुम्ही घेऊ शकता, कारण की माझ्याकडे काहीच नाही आहे. त्याच्यामुळे मी बालेकिल्ल्याला नाही जाणार आहे, आणि तिथे जाण्यासाठी एक अनुभव व्यक्तीच तो टप्पा पार करू शकतो. तर आपण तिथपर्यंत नाही जाणार. आता आपण गाडी पार करूया, त्याच्यानंतर आपण ट्रेकला स्टार्ट करूया. मी ट्रेकला सुरुवात केलेली आहे आणि 15 मिनटं झाले मी ट्रेक करतो आहे. अशा शिड्या आहे दर्ग्यापर्यंत आणि बरेच काही दुकान आहे. तुम्हाला इथे खाण्याचे पिण्याचे प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला दुकान मिळेल, पाण्याची बॉटल. आणि थोडं सावधान, इथे तुम्हाला माकड खूप मोठ्या प्रमाणात दिसेल. बघा, माकड खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या साईडला पण होते, इकडे पण तुम्ही बघू शकता. हे माकड तुमच्या बॅगवर अटॅक करतात, तुमच्यावर अटॅक करतात, काही खाण्यापिण्याचं सामान बघतात ते. तर थोडं सांभाळू, या साईडला पण आहे, बसला आहे तू. गडावर जाण्यासाठी अशा पायऱ्या बनवल्या गेल्या आहे. वरती 3 दर्गा आहे आणि 9 दुर्गा मातेचं मंदिर पण आहे, त्यामुळे शेवटच्या दर्ग्यापर्यंत लोकांची खूप गर्दी दिसेल. आणि वरती तुम्ही पोचतपर्यंत तुम्हाला खूप सारे दुकानं मिळेल, खाण्यापिण्याचे वस्तू मिळेल. एक तास चढून आल्यानंतर पहिल्या दर्ग्यानंतर इथे श्री नवदुर्गा मातेचं मंदिर आहे, आपण तिकडे दर्शन करायला जाणार आहोत. दर्शन करूया. जय माता दी. इकडे नवदुर्गा मातेचं मंदिर आहे, बघू शकता. आतमध्ये आनंदीगे साहेबांचे फोटो आहे. मंदिराच्या अगदी बाजूला हा पायऱ्यांचा रस्ता आहे इकडनी. तो मेन दर्ग्याचा रस्ता तिकडनी होता, गेट जवळ मंदिराचं गेट होतं. तर आपण दुसऱ्या मार्गाने जातो आहे, कारण की मंदिरामधले लोक म्हणत होते की हा इझी मार्ग आहे आणि लवकर पोचेल. बघा, हा असा एक काही ट्रेक आहे, दमछाक करणारा ट्रेक आहे. पहिल्यांदा सोलो ट्रेक करत आहे. हा थोडासा जंगल रस्ता दिसतो आहे मला. मंदिराच्या बाजूने जो रस्ता आहे, थोड्या दूर चालत आल्यानंतर आणखी एक मंदिर आहे इथे, बघू शकता. आणि आणखी इकडे एक मंदिर आहे आणि हा जंगल रस्ता आहे. एक मंदिर आहे. आणखी बरेच ठिकाणी तुम्हाला दुकाने खूप मिळेल इथे. पाण्याची बॉटल कॅरी पण नाही केली तरी तुम्हाला इथे मिळून जाणार, नाश्ता पण मिळून जाणार. तो सुडका बघू शकता, आपल्याला तिथे जायचं आहे. जय शिवराय. काही गेट आहे, इकडनी आणखी अर्धा तास लागणार आहे हाजी मलंग दर्ग्यापर्यंत पोचल्यानंतर. त्याच्यानंतर आपल्याला आणखी वरती अर्धा तास. आपण 3र्या दर्ग्यापर्यंत येऊन पोचलो आहे. तिथे या झाडाच्या पाठीमागे 3रा दर्गा आहे, मोठा दर्गा. तिकडनी आपण राईड घेतला आहे आणि आता हा ट्रेक तुम्ही बघू शकता गडाला जायचा. थोडासा जंगल ट्रेक आहे. या साईडला आता कोणी दिसत नाही आहे. दर्ग्यापर्यंत लोकांची गर्दी दिसत होती, वरती आता बघू पर्यटक दिसेल की नाही. आणि मी आता एकटा नाही आहे, हा माझ्यासोबत आहे. नेहमी ट्रेक करताना एक ना एक तरी कुत्रा आपल्यासोबत असतो,
सो हा बघा, मी दर्गा जसा क्रॉस केला तसा माझ्यासोबत येऊन राहिलेला आहे. त्याला मी किती प्रयत्न करतो आहे दूर हकलण्याचा, बट तो सोबतच येतो आहे. बघा, हा पूर्ण दमछाक करणारा मार्ग आहे, पूर्ण रॉक पॅच आहे. थोडीशी विश्रांती घेतली आहे मी आणि माझ्यासोबत हा डॉग आहे यानेसुद्धा. आपण पीरमाचीचा टप्पा पार केलेला आहे. तुम्ही बघाल तर ती शेवटपर्यंत दिसते ती पीरमाची. गड हे तीन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. पीरमाची हे समोर दिसते तुम्हाला सोंडासारखी, मागे ही आहे सोनमाची, आणि त्याच्यानंतर या सुडक्याच्या मागच्या साईडनी आहे बाले किल्ला. बाले किल्ल्याला आपण नाही जाणार आहोत कारण की तिथल्या पायऱ्या तुटलेल्या आहे आणि तो रिस्की पॅच आहे. बाकी इझी ट्रेक आहे, 2 ते 2.5 तासाचा ट्रेक आहे. वरती आणखी एक दर्गा आहे आणि इथे लिहिलेलं आहे की या दर्ग्यावर वाघसुद्धा पाणी प्यायला येतात. हा थोडासा अवघड पॅच आहे. बघा, इकडे पायऱ्या दिलेल्या आहे एकदम टोकावर. आपण येऊन पोचलो आहे सोनमाचीवर आणि इकडला नजारा बघा, पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे या साईडला. पूर्ण धुकं दिसत असेल तुम्हाला. बघा, ही सगळी डोंगर रांग, ह्या साईडला पूर्ण धुकं आहे आणि हा सुडका बघा. इकडे चोर दरवाजा आहे, या चोर दरवाजामधून खाली जाते फक्त. आणि तिकडे सुडकेच्या बाजूला बाले किल्ल्याला जायच्या पायऱ्या आहे. पीरमाचीसुद्धा दिसते, ते शेवटपर्यंत आहे ती पीरमाची. तो रोड दिसतोय तिकडनी चढून, इथे एक दर्गा आहे, दर्गावरून डायरेक्ट आपण असं चढत सोनमाचीला आलेलो आहे. कुत्रा इथे रेस्ट करत आहे आणि इकडे तटबंदी मला दिसत आहे थोडीफार. थोडीफार तटबंदी आहे, तिकडे पाण्याचे टाके आहे, ते सुद्धा बघणार आहो. अरे लांबच लांब सोनमाची आहे. इकडे बघा आणि नजारा बघा, इकडे पाण्याचे टाके आहे बघू शकता. आता उन्हाळा असल्यामुळे टाक्यामध्ये पाणी नाही आहे. इथे एक टाका आहे बघा, हा कसा धावतो आहे. इथे एक टाका आहे पण इथे पाणी नाही आहे. इकडे पण तटबंदी मला थोडीफार दिसते. आता ते पण एक तटबंदी आहे, मे बी हा
कोठार असेल, धान्य कोठार वगैरे असेल, त्याच पद्धतीचं दिसत आहे मला बघा. मित्रांनो, हाजी मलंग गडला कसं यायचं तर इथलं नियरबाय स्टेशन आहे कल्याण स्टेशन. कल्याण स्टेशनपासून अगदी तुम्ही बसस्टँडवर जाऊन डायरेक्ट बस घेऊ शकता. 20 रुपयामध्ये तुम्हाला मलंगगडच्या पायथ्याशी सोडेल, म्हणजे मलंगवाडीला, आणि मग तिकडनं तुम्ही ट्रेक सुरू करता. दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही कल्याण वेस्टवरून टमटम मिळतात, 20 रुपयामध्ये तुम्हाला नेवाडी फाट्याला सोडतात. नेवाडी फाट्यापासून आणखी तुम्हाला टमटम करावं लागेल, 20 ते 30 रुपयामध्ये आणखी तुम्हाला गळ्याच्या पायथ्याशी सोडतात मलंगवाडीला. तिथून ट्रेक तुम्ही सुरू करू शकता. मी शूट करत आलो त्याच्यामुळे मला 2 ते 2.5 तास लागले, पण तुम्ही डायरेक्ट आले तर मे बी 2 तासामध्ये पोहोचून जाणार. आपण बालेकिल्ल्याला नाही गेलो, बालेकिल्ल्याचा मार्ग तुटलेला आहे त्याच्यामुळे तो आपण स्किप केलेला आहे. तिथे जाणं रिस्क आहे त्याच्यामुळे आपण तो नाही केलेला. बाकी ट्रेक इझी आहे, तुम्हाला दर्ग्यापर्यंत लोकांची गर्दीसुद्धा दिसेल. तिकडे दुकानंसुद्धा खूप सारे आहे, तुम्ही काही कॅरी नाही केलं तरी तुम्ही त्या दुकानामधून घेऊ शकता. पाण्याची बॉटल, बिस्किट वगैरे सगळं मिळतात तिथे. आणि हा थोडा वरतीचं, तुम्ही सोडमाचीला येणार तर पायऱ्यांचा पॅच आहे तो थोडासा अवघड आहे, म्हणजे स्लीपरी आहे, तर तिथून थोडंसं सांभाळून आपण सोडमाची पूर्ण कवर केलेलं आहे. आणि थोडा वेळ थांबलो आहे इथे, आता इकडे निघत आहोत खाली जाण्यासाठी. उतरण्याचा थोडासा थरार तुम्हाला दाखवतो, आता आपण खाली उतरत आहोत. सो हा माझ्यासोबत शेवटपर्यंत होता आणि गळ्यावर कोणी नसल्यामुळे याचा थोडा सहारा होता मला. आता इकडनी थोडासा अवघड पॅच आहे, कारण की पायऱ्या आहे आणि मला वाटते की 80 डिग्री पायऱ्या आहे, 75-80 डिग्री पायऱ्या आहे. त्याच्यामुळे मला कॅमेरा बॅगमध्ये ठेवा लागणार आहे आणि खाली उतरा लागणार आहे सपोर्ट. हा बघा इथे थांबला आहे, इकडनी नजारा बघा. हा थोडासा दमछाक करणारा पॅच आहे, थोडासा अवघड आहे, त्याच्यामुळे हे खाचे बनले आहे. इथे मी पाय ठेवतो आहे आणि पकडतो सुद्धा. फायनली हा टप्पा मी पार केला आहे आणि खाली उतरलो आहे. माझ्यासोबत शेरू आहे, ह्याचं नाव मी शेरू ठेवलं आहे बघा. त्यानेसुद्धा ट्रेक पूर्ण कम्प्लीट केला आहे. आणि मेन म्हणजे हा मला दर्ग्यापासून भेटला त्यापासून मला रस्ता दाखवत आहे. मी कोणालाच आत्तापर्यंत मार्ग विचारलेला नाही, ह्याच्याच मागे आलो आहे. आणि ट्रेक कम्प्लीट करून आता परत तिचा रस्ता आपला सुरू झालेला आहे. पायऱ्याचा पॅच कम्प्लीट करून हा आता इथे खाली बसलेला आहे. सो याच्यासाठी मी पाणी घेतलं आहे, हे घे पी. आम्ही दोघे पण थकल्यानंतर रेस्ट घेत होतो, पाणी पित होतो, आणखी चढत होतो. सो
सोबतच आहे, मे बी हा दर्यापर्यंत सोबत राहणार, त्याच्यानंतर त्याचा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा. चल शेरू, चला.